तुमच्या जीवनात आर्थिक अडचणी असतील ताणतणाव असतील तरी मला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने हात मारा श्रीस्वामी समर्थ बालकांनो मी तुमचे सर्व कष्ट हलके करेन तुमचं जीवन कितीही कठीण वाटलं तरी मी तुमच्या सोबत आहे धनप्राप्तीसाठी फक्त हाच मंत्र नाही तर दुसऱ्यांना मदत करा अन्नदान करा आज मी तुम्हाला जो मंत्र देणार आहे या मंत्राच्या जपामुळे तुमचं जीवन सुखी आणि समृद्ध होईल तुमच्यावर माझी कृपा सदैव राहील ज्यावेळी तुम्ही हा मंत्र मनापासून आणि सातत्याने जपाल त्यावेळी तुमचं जीवन समृद्धीने भरून जाईल फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे प्रयत्न सुरू ठेवा मी दिलेला हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पूर्णपणे जप करायचा आहे जप करणे शक्य नसेल तर ही व्हिडिओ पूर्ण पहा कारण श्रवण केल्यानेही तेच फल मिळणार आहे जे जप केल्याने मिळणार आहे आणि व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया ओम स्वामी समर्थाय नम धनसंपत्ती वृद्धी गुरु गुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु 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 स्वाहा स्वामि समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी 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 समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं ृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं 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 कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि कुर स्वाहा स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि ओम स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि कुर स्वाहा ओम स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ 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 स्वामी समर्थाय नमः धनम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वाप्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं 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 कुरु कुरु स्वाहा स्वामी वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं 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 कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं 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 कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्ति कुरु निन्यु। कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा वृद्धिं कुरुकुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्तिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामि समर्थाय नमः धनसम्पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामि समर्थाय नमः धनसम्पत्ति वृद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि कुर स्वाहा स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि कुरु स्वाहा ओम स्वामी समर्थाय नमः धन संपत्ति वृद्धि कुल स्वाहा स्वामी नमः धनसम्पत्ति कुरु कुरु स्वाहा ॐ स्वामी समर्थाय नमः धनसम्पत्ति कुरु कुरु स्वाहा